तो सुनबाई काय बनवताय? शंकरपाळ्या. व्हॉट इज दिस? व्हॉट इज दिस? आई इकडे आला आणि हे बघा तळण्याचं आई इकडे आला हे आई इकडे आला. नमस्ते. आज आपला दिवाळीचा फराळ आहे ना पहिला बनवतोय आणि ते पण शंकरपाळ्यापासून सुरुवात करतोय. आता काजलची आई आहे ना शंकरपाळ्या बनवून दाखवतात आहे. आता त्यांनी कसं कसं साहित्य घेतलं आपण ते बघूया. आता तुम्ही काय करणार आहे? सर्वात आधी दूध आणि पिठी साखर मिक्स करणार आहे ना? आता पहिल्यांदा आम्ही हे कच्चं दूध गरम करून घेतलंय. हा आणि ही एक मोठी वाटी दूध टाका. हे बघा असं प्रमाण सांगते. आणि मग याच्यामध्ये एक वाटी आपण तसेच सम प्रमाणात मी ती वाट्या घेतलेल्या आहे मोजमाप. आणि ती मी पिठी साखर याच्यात विरघळवून घेते. ओके. म्हणजे तुम्ही ही वाटी घ्या किंवा तुम्ही बघा अशी छोटी वाटी घ्या. छोटी पण आपल्याला प्रमाण शंकरपाळ्याचं वाढवायचं असेल तर हाच प्रमाण घ्यायचा. पण तुम्ही याच्यापेक्षा मोठं भांडं घेतलं तरी चालेल, छोटा घेतला तरी चालेल, छोटा घेतला तरी चालेल, पण तोच प्रमाण घ्यायचा. आता चांगलं ते आता मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर लगेच मिक्स होणार ना? लगेच मिक्स होते. आणि समजा जाडी साखर असेल ना तरी पण चालेल, पण ती गॅसवर ठेवून तुम्हाला साखर विरघळेपर्यंत ती गरम करायला लागेल. ओके. अजून साहित्यामध्ये काय काय आहे? अजून साहित्यामध्ये तूप आहे. तूप पण आपलं किती आहे? एकच आहे ना पूर्ण भरून? हा, एक वाटी तूप घ्यायचं आहे. हीच वाटी प्रमाण मानून एवढंच तूप घ्यायचंय. ओके. तसंच एक वाटी आपण घी घेतलेलं आहे आणि म्हणजे तूप घेतलेलं आहे, बरोबर ना? मी थोडंसं मीठ टाकायचं आणि ह्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकायचं. आणि हे आपण घेतलेलं आहे मैदा, बरोबर? आणि मैदा आपल्याला जसं प्रमाण असेल तर त्या हिशोबाने मैदा घ्यायचा आहे ना? म्हणजे याच्यामध्ये जेवढं मावेल ना तेवढं मैदा घ्यायचा. ओके. पीठ घ्यायचा. ओके. मीठ टाकलेलं आहे मैद्यामध्ये. आता त्याच्यामध्ये तूप मिक्स करायचं. येस. आणि तूप आम्ही गरम करून घेतलेलं आहे. हो. म्हणजे प्रमाण माहिती पडला पाहिजे माणसांना. आणि प्रोसेस है ना? फिरून फिरून सर्व एकच प्रोसेस आहे ती शंकरपाळ्याची. एकच है ना? तूप याच्यामध्ये मिक्स केला तरी तोच प्रमाण तसंच करायचं आहे. हो. आणि तूप त्याच्यामध्ये मिक्स केला तरी पण ते तेच आहे. बरोबर. इथे हे चालू आहे. आणि काजल तू काय बनवते तिकडे? भेंडीची भाजी बनव. भेंडी. आता आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा ना पूर्ण? नाही आधी ते हे तूप आहे ना पूर्ण पिठाला मिक्स व्हायला पाहिजे, लागला पाहिजे सर. आणि जर तुम्ही गरम गरम तूप होताच असाल तर हात टाकू नका डायरेक्ट. नाही याच्यामध्ये गरम तूप टाकायचंच नाही ना, साधंच करायचं. गरम तूप ते तूप कशामध्ये टाकायचं? लाडूमध्ये. म्हणजे जरा थंड, याच्यामध्ये थंडच पाहिजे, मीडियम थंड. थंडच पाहिजे. मी क्वेश्चन का विचारतो म्हणजे समोरच्याला क्लिअर होईल, बरोबर है ना? बघा इकडे एक वाटी आपलं तूप घेतलेलं आहे. आता सर्व मिक्स करून घेणार. आणि ते काजल काय करतेस? कांदा चिरते. भेंडीची भाजी भेंडी चिरलेली आहे. कांदा ठीक आहे. तू पण इकडे करायला घे. मी कसं तेवढं प्रमाण तसंच घेऊन तसं डबल करूनच टाकलेलं, म्हणून ते बरोबर झालेलं माझं. एका चपातीचं पीठ मळतात तसं मला. आता आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे ना? आरती रोज होते का तुमच्याकडे? हो, संध्याकाळी. चांगलं वाटतं ना असं ऐकायला. असं मस्तपैकी बघा पिठाचा गोळा तयार केलाय. आणि जास्त पातळ नाही, जास्त सुका नाही, असं मीडियम असं घ्यायचं मळून. आता हे आपण 1 तासासाठी झाकून ठेवायचं आहे. 1 तासाने आरामात करायचं. आता 1 तास तुम्ही काय कराल? जेवण घ्या ना पटकन. आता आम्ही जेवण करणार. म्हणजे जेवण आपलं रेडी आहे. तिथे बनवते काजल जेवण. तिकडे काजल जेवण बनवते. आता जेवण झालेलं आहे. आता आम्ही जेवण घेणार आणि मस्त पैकी बसणार याच्यावर. आम्ही करत बसायचं रात्रभर. 1 तास आराम करू दे, नाही तर खूपच त्याला मळून तुडून काढलेलं आहे दोघींनी मिळून. तुझी भाजी झाली काजल? शिजते. आता इथे 1 तास झालेला आहे. आता इथे आपलं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे का? आता आपण शंकरपाळ्या लाटूया. ओके. पीठ बघा आपलं आता थोडं मळून घ्यायचं. थोडंसं जरा मळून घ्यायचं, जास्त नाही.
आता आपण आपला जसा पाट असेल ना तशी आपण गोळी तयार करायची. हा एक वेगळाच पाठ आहे. हा छोटा आहे ना, आपण छोटे छोटे गोळे करायचे आणि आपल्याला शंकरपाळ्या कसे जाड बनवायचे है ना. आता एका बाजूने लाटून घ्यायचं आणि एका बाजूने कापून घ्यायचं. आता कमी असेल ना तर आपण एकटं पण करू शकतो. आता आमची काजल कॅमेरा पकडणार आहे तर आम्ही एकदम फटाफट कापणार आहे सर्व. एकच लाईन ठेव, हे असे छोटे मोठे करू नको. इकडे आमच्या दोघांची ट्रेनिंग चालू आहे. इकडे आम्ही बघा आता कटिंगचं काम आमच्याकडे आहे, लाटायचं काम मम्मीकडे आहे. छोटे मोठे नाही करायचे, एक साईज करायची. ओके. आता इथे आपलं तेल तापलंय की नाही ते आपण चेक करतोय बघा. हो व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण बघा इकडे सर्व बनत आहे सर्व आणि आपले अर्धे बाहेर सुद्धा आहेत. आता त्याला लेअर चालत आहेत. आता लेअर आता आले हे पाकामध्ये टाकले तर अजून चांगले, पण याच्यामध्ये आपण पहिली साखर टाकलेली हो आहे. ना. गोड पाकात ते शंकरपाळे झाले असते. अच्छा गोड शंकरपाळे. गोड शंकरपाळी झाली असते. चला आता तुम्ही टाकताय ना. काढून घेते. जाड जाड आहे ना. हो तुम्ही असे एक एक नका तळू, ते ह्याच्या झारामध्ये टाका आणि टाका सर्व. नाही उडेल ते. मंद याच्यावर टाकायचंय, मंद मंद बस. आणि आपल्याला हे तेलामध्ये टाकून कसे म्हणजे आपल्याला भाजायचे मम्मी? हां तेलामध्ये टाकून कमी कमी मीडियम गॅसवर हे तळून काढायचे. फुल गॅस कधीच करायचा नाही. पण सुरुवातीला तेल जरा गरम करायला फुल गॅस करावाच लागेल ना. नाही फुल गॅस करायचा, तेल गरमच नाही जास्त करायचं. मीडियम तेल. मीडियम गॅस, एकदम मीडियम तेल तापला पाहिजे. म्हणजे खाली शंकरपाळी टाकली की वरती लगेच आली नाही पाहिजे, ते खालूनच बबल आले पाहिजे त्याला. ओके. हा तशाच प्रकारे तिकडे तळण्याचं काम चालू आहे. हा. तिकडे तळत आहे आणि इकडे बनत आहे. बनलेले आहे ते आम्ही तिकडे नेत आहे. आमचा ट्रान्सपोर्टेशनचा बिझनेस आहे इकडे. काय बोलतो. तिकडे तिकडे बनतात आहे कुरकुरीत फ्रेंच फ्राईज वाटतात आहेत ते. इकडे वगैरे रेडी झालेले आहेत. इकडे जागा कमी असल्यामुळे आम्ही इकडेच ठेवत आहे. आणि इकडे साचा बघून तुम्हाला समजत असेल करंजी बनणार आहे. चला तो सुनबाई काय बनवत आहे? शंकरपाळ्या. शंकरपाळ्या. शंकरपाळ्या तुम्हाला आवडतं? शंकरपाळ्या काय करताय? शंकरपाळ्या तळायचं काम चाललेलं आहे इथे. किती बॅच झाले? 2 झाले ना. हे बघा तिकडं काय, इकडं बघा. हे बघा काढते आता. हे बनवलंय. व्हॉट इज दिस? व्हॉट इज दिस? एक नवीन प्रकारची शंकरबाई येत आहे इकडे बनवून ठेवत आहे. हा हा हे शंकरपाळी बघा त्याची. तेलवाला. आता हा टाकायचा. आपण जरा लाईटी लावूया जरा इकडे. हा लाईट लागलेली आहे. आता दाखवा लेअर दाखवा. हे बघा ते बघ. अरे लेअर कशी सुटायला लागले? अरे वा. तुमचं आई इकडे आलं आणि हे बघा तळण्याचं आई इकडे आला. हे आई इकडे आला. आई नो आई ताई. आई नाही ताई. ताई आणि माई. इकडे आलं आणि त्यांनी आम्हाला ट्रिक सांगितलं की कसं हे करायचा, लेअर कसा वाढणार, जास्त ढवळू नये. हो टाकल्या टाकल्या ढवळायची नाही. जास्त ढवळल्याने लेअर सुटत नाही. दिस इज लाईक 4 खाओ और बाजू हो जाओ. 4 खाऊन बाजू हो जाओ. तर कोणाला वाटेल 4 खाऊन बाजूला हो जाओ. अरे वा. लेअर कशी सोडायची मम्मी? ते जास्त टाकल्यावर आपण टाकायचे आणि ते हलवायचे नाही जास्त का? टाकायचे आणि 2 मिनिटं थांबायचं. थांबायचं. थांबून गॅस वाढवायचाच नाही अजिबात. जो पहिला ठेवणार ना तो करायचं. एकदम कमी आहे. 1 वाजला तरी चालू राहते. इकडे उभं राहून लेअर पाडायचं. दिवाळी सेलिब्रेट करायची. आपल्याला गोड काहीतरी खायचंय ना, वेगळं काहीतरी खायचंय तर वेळ लागतो. खाणाऱ्यांना काय वाटत आहे? दिवाळी बनवणाऱ्यांना विचार दिवाळी कशी असते. पांघरून घेऊन नंतर दिवाळी झोपून जायचं. जो बनवतं त्यांनी.
आणि मग खाऊन ज्यांचा झाला त्यांनी त्याचे पाय दाबून मालिश करून त्याला मोकळा करायचा. असं सांगू नका भोकळे. इकडे काय आमची काजल काय करते? कसे आहे टेस्टिंगला? 4 खावर बाजू हो जाओ. काय आहे? खुशखुशीत आहे. नाहीतर तू कसं होणार कापणार गॅस फुल असला ना आणि याच्यासाठी मोठी आहे ना, लाल होणार. ते 2-3 खाल्लं तरी भात लागतं. ते तर बोलते 4 खावर बाजू हो जाओ. तुम्हाला डबल करा. ती साईज दाखव, साईज दाखव. आणि नरम वाटतात ना झालेला. अशी आहे. आता बघा मी सिंगल हँडेड बघा, ह्याला लेअर पण आहेत बघा. ठीक आहे. आता सिंगल हँडेड लाईटीवर येऊन जरा मी तुम्हाला तोडून दाखवतो. कुठं येतोय? हां हे बघा मस्त पडली व खाली. खुसखुशीत झालेली लेअर आहे. पडलाय खाली. छान. आता बरोबर आहे ना? तुम्ही खाऊन बघा हे. खाऊ तुम्ही खा. तुम्ही खा. खाल तर स्वतःलाच ऑर्डर द्याल. अरे अजून उद्या खाल्ला तर अजूनच मस्त. ते मामाजी सारखा एक डोळा बंद झाला. बघ छान लागतं. मस्त झाला. म्हणजे काहीतरी केला तर समाधान झालाय. मग हो अशी मेहनत केलं तर प्रोडक्ट चांगलं होतं तेव्हा छान वाटतो ना. हो मग. आपण बालुशाही पण बनवूया. हा, काजल तुला अजून नको खायला? नको बास 3 खाऊनच पोट भरलं. बाई. ये तो 3 खा के बाजी हो गई. तर पुढं काय व्हायचं मग? अजून पुढे एवढं खाणार हो दिवाळी आहे. दिवाळी बाकी आहे. आता आपले शंकरपाळे बघा मस्त झालेले आहेत. हा, याच्यामध्ये हे तुम्ही दाखव. लेअर पण बघितली आहे. हे बघ आहे ना कशी लेअर आली आहे. हो लेअर आहे तसं. हा. चला आता आता तुम्हाला आपण टेस्ट करून दाखवणार. काजल पहिली काजल. ओके. हम्म. तुम्ही पण घ्या. हे बघा दिसतंय रे लेअर तुम्हाला? कडक नाही नरम नाही खुसखुशीत ना खुसखुशीत एकदम. खुशखुशीत आहे. एकदम बिस्किट सारखं. आणि गोडचं प्रमाण पण एकदम व्यवस्थित, सर्व प्रमाण हा व्यवस्थित. मी तर म्हणत होती त्यांना मी याची तुम्हाला बालुशाही बनवून दाखवली असती पण काय झालंय माहितीये का ह्याच्यामध्ये आपण साखर पहिलीच टाकली आहे. गोड आहे ना मग अजून पाकामध्ये टाकू शकत नाही. खूप छान आहे. माणसं घेतील ना खाऊन म्हणतील की हा बाबा आता तुम्हाला तू ते सांगे परवा- दुकान सारखे झालेत की नाही. त्याच्यापेक्षा बेटर. खा खा आणि ते मेन अजून मस्त गोष्ट असे की गरम गरम खाण्यामध्ये लय वेगळं तुम्ही या मजा तुम्ही येते. टेस्ट करा. मी देवाच्या नैवेद्य ठेवलेलं ना. हा ठेवलेला ना हा चालेल. आता इथे बघा आपले शंकरपाळ्या बनवून आपल्याला 2 दिवस झालेले आहेत आणि आपल्या शंकरपाळ्या कुठे ठेवलेल्या आहेत हे बघा या डब्यात सुद्धा आहेत है ना. खोलून दाखवतो तुम्हाला बघा. खुल जा नाही खुल रहा है. डब्बा खोलून दाखव. 2 दिवस झालेले आहेत पूर्ण. हे बघा एवढे भरून आहेत आणि इथे सुद्धा आहे. आता तुम्हाला थंबनेलमध्ये जो फोटो दिसला तो ह्याचाच होता. आणि ॲक्च्युअल टेस्टिंग कशी असते माहिती का कधी पण दिवाळीच्या फराळाची ना गरम गरम तर छानच वाटतं बरोबर ना. बरोबर. 2-3 दिवस किंवा 1 आठवडा झाला 2-3 दिवसानंतर ते फराळ कसा वाटतो हा त्याची ॲक्च्युअल टेस्टिंग असते. काजल खाऊन बघ. कुरकुरीत खुसखुशीत खुसखुशीत आणि टेस्ट विचाराल गोड जास्त पण नाहीये कमी पण नाही जसं हवं तसं मिडियम बरोबर आहे. मी का टेस्टिंग करून दाखवलं माहिती आहे तुम्हाला 2 दिवसाच्या गॅपमध्ये. कारण हेच कधी कधी एवढे टणक होतात ना एवढे कडक होतात ना खायला चावत वाटत नाही. नाही चावत नाही. हा तशा प्रकारे तुम्ही पण रेसिपी बनवा. रेसिपी छान आहे आणि बनवल्यानंतर आम्हाला नक्कीच सांगा. बाय बाय. तू खाऊन बघ ना. खाल्ली मी बाप्या खाली. खाल्ले एकदम मस्त झाले छान झाले. आणि असं आहे ना की एक खाल्लं ना की परत खावं वाटतं ते है ना. ते नानकट असतात ना बिस्किट आपली तसे झाले. बरोबर. तू थंबनेल मध्ये कसा फोटो काढला दाखव. थंबनेल मध्ये फोटो कसा काढला ठेव डोक्यात. मला टाकला की डब्बा उघडला. आता डोक्यावर पडला असतं बरोबर. टाटा ठेवते काय. ठेव. बाय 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 टाटा. बाय.